नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. नमस्कार. सगळे कोकणी भाषिक अभिमान्याक कळवणी. कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हे मी आयतार तारीख 27 ऑगस्ट 2023 दिसा सांजे 4 वाजताना सदाशिवगडच्या गोल्डन जुबिली हॉलात कोकणी राष्ट्र मान्यता दिस मनयतले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भौमानेस आनंदू नाईक अभियंते तर मुखेल सोयरे म्हणून भौमानेस अनिरुद्ध हळदीपूर वकील समाजसेवक आणि भौमानेस दिनकर साळुंके उद्योजक हे उपस्थित रावतले. भौमानेस संदेश प्रभुदेसाय गोय हे पत्रकार मुखेल उलोवपी आसतले. या वेळार पारंपरिक शेतकार म्हणल्यार कुळवाडी श्री पुरुषोत्तम नाईक आणि श्री लक्ष्मीकांत नाईक तर मेस्त गणपती आचारी, कुंभार शांता फोंडेकर, नुस्ते मारपी जयवंत मेहता तसेच आपापल्या ग्रामपंचायत वाठारात कोकणी देवनागरीत रस्ता फलकाची नाव बरोवचो ठराव घेतिल्ल्या ग्रामपंचायती वैलवाडा सिद्धर, हणकोण, अस्नोटी, मुडगेरी, चित्ताकुला आणि कारवार नगरपालिका हांचो सत्कार जातलो. सगळ्यांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाडोवची अशी विनंती कोकणी भाषा अभिमानी संघटनेने केला. जय कोकणी. आक्रमक रितीन वाहनात गरू ओढताना वाहनासकट आरोपीक अटक. कारवार तालुक्याच्या अर्गा नौकादलाच्या प्रकल्पा प्रदेशाच्यान नकली अनुमती पत्र तयार करून 18 गोरवाक लॉरीत आक्रमक रितीन भरून गुलबर्गा जिल्ह्यात ओढताना वाहनासकट भागी आशिल्ल्या 5 आरोपीक अर्गा हिंगा मुद्देमालासकट धरले. कर्नाटक रक्षण वेदिकेचे सदस्य, चिंड्या ग्रामपंचायतीचे सदस्य आणि अंकोला भागाच्या गोप्रेमी संघाच्या सदस्यान लॉरी अडवून विचारणा करून सत्य परिस्थिती कळटरेत लॉरी कारवार पोलिसाला ताब्यात दिली. या लॉरीत 18 गोरवां आशिल्ली. त्या गोरवाक रक्षण केले. लॉरी पोलिसाला ताब्यात असून पोलिसालो पुढलो तपास सुरू असा. ही खबर कळताच शेकड्यांशी गोप्रेमी कारवार पोलीस ठाण्या मुखार जमा जावन अटक केल्ल्या आरोपीचेर कठीण क्रम घेवूं जाय म्हूण आग्रह केलो. ಹಿಂಗೆ ಯಾರು ತಗೋತಾರ ಗೋಶಲ್ ತಗೋ ಎರಡು ಮೂರು ಕಾರ್ಡ್ ಒಂದೇದೆಲ್ಲ ಇದ್ದಿತ್ತು. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.